हाय फ्रेंड, आज आपण स्टार डेल्टा स्टार्टर चे पॉवर सर्किट डायग्राम मागणार आहे. त्यासाठी आपण पहिला 3 कॉन्टॅक्टर घेणार आहे. एक आपण यूज करणार आहे मेन कॉन्टॅक्टर, दुसरा कॉन्टॅक्टर घेणार आहे डेल्टासाठी डेल्टा कॉन्टॅक्टर आणि तिसरा घेणार आहे स्टारसाठी म्हणजे स्टार कॉन्टॅक्टर. ठीक आहे. आपण पहिला मेन सप्लाय RYB आपण मेन कनेक्ट करणार MCCB ला म्हणजेच मोल्डेड केस सर्किट ब्रेकरला. त्याचा आउटपुट टर्मिनल आपण मेन कॉन्टॅक्टरच्या L1, L2, L3 म्हणजेच 1, 3, 5 या टर्मिनलला कनेक्ट करणार आणि मेन कॉन्टॅक्टरचा आउटपुट टर्मिनल आपण मोटरच्या मोटरच्या टर्मिनलला U1, V1, W1 या याला आपण कनेक्ट करणार. म्हणजे काय? मेन कॉन्टॅक्टरचा आउटपुट टर्मिनल आपण मोटरच्या U1, V1, W1 ह्या टर्मिनलला आपण कनेक्ट करणार. आता डेल्टा कॉन्टॅक्टर आहे. डेल्टा कॉन्टॅक्टर आपण मेन सप्लाय कनेक्ट करणार. ठीक आहे. म्हणजेच L1, L2, L3 म्हणजे 1, 3, 5 ला R सप्लाय कनेक्ट करणार, Y सप्लाय कनेक्ट करणार आणि B सप्लाय हा 5 टर्मिनलला कनेक्ट करणार. ठीक आहे. आणि मेन कॉन्टॅक्टर आहे हा डेल्टा कॉन्टॅक्टर आहे. डेल्टा कॉन्टॅक्टरचं आउटपुट टर्मिनल आणि स्टार कॉन्टॅक्टरचं आउटपुट. ठीक आहे. ही दोन्ही टर्मिनल आपण पॅरलली कनेक्ट करणार. ठीक आहे. म्हणजे काय? डेल्टा कॉन्टॅक्टरचा आर फेज हा स्टार कॉन्टॅक्टरला कनेक्ट करणार, वाय फेज तसाच कनेक्ट करणार स्टार कॉन्टॅक्टरला आणि बी फेज तसंच बी फेज पण कनेक्ट करणार स्टार कॉन्टॅक्टरला आणि स्टार कॉन्टॅक्टर सेकंड टर्मिनल आउटपुट टर्मिनल त्या आपण एक लिंकने शॉर्ट म्हणजे स्टार करणार. ठीक आहे. स्टार कॉन्टॅक्टर बघा आणि स्टार कॉन्टॅक्टर आणि डेल्टा कॉन्टॅक्टरच्या त्या आपण कॉमन करून मोटर्सच्या टर्मिनलला टू U2, W2 मोटर टर्मिनलला कनेक्ट करणार. हे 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 वायरिंग झाले स्टार डेल्टा स्टार्टरचे. ठीक आहे. हे पूर्ण वायरिंग म्हणजे मेन कॉन्टॅक्टर, डेल्टा कॉन्टॅक्टर आणि स्टार कॉन्टॅक्टर हे यूज करून आपण स्टार डेल्टा स्टार्टर चे पॉवर सर्किट डायग्राम वायरिंग कसं करायचं आज आपण बघितलं आहे. ठीक आहे. हे तुम्हाला कळालं. थँक्यू.